नमस्कार. मागच्या सेशनमध्ये आपण NumPy बद्दल थोडीफार माहिती जाणून घेतली. NumPyचं इंट्रोडक्शन बघितलं आणि काही एक्झाम्पल्स बघितले, जिथे की आपण जे काही सायंटिफिक कॅल्क्युलेशन्स आहे किंवा जे फॉर्म्युले आपण डायरेक्टली कसे कॅल्क्युलेट करू शकतो, फायदे काय NumPyचे आणि ते बघितले आणि ॲरेमध्ये कसे यूज केले जातात NumPy. न्यूमेरिकल पायथन जे खूपच इम्पॉर्टंट लायब्ररी आहे. जेव्हा कधी आपल्याला सायंटिफिक कम्प्युटेशन करायचे असतात तेव्हा NumPy यूज केले जाते. आता आपण याच्यात अजून थोडे आर स्पेसिफिक फंक्शन्स बघूया. NumPy मध्ये अजून काय काय करू शकतो आपण ते बघूया. त्यासाठी आपण इम्पोर्ट NumPy ही ॲज अ NP व्हेरिएबल मध्ये आपण हे करतोय आणि याच्यानंतर आता आपण काही एक्झाम्पल्स बघूया की कसे आपण ॲरे क्रिएट करू शकतो. तर सर्वात प्रथम एक एक्झाम्पल बघूया आपण 2x2 चं मॅट्रिक्स किंवा ॲरे मध्ये आपण कसं कन्वर्ट करू शकतो. जेव्हा C++ जर झालेलं असेल तुम्ही तर तुम्हाला माहिती असेल ॲरे कसे असतात. 1D असतात, 2D असतात, मल्टी डायमेन्शनल ॲरे असतात. तर सेम सगळ्या गोष्टी आपण इथे करू शकतो. तर ते कसं करू शकतो, एखादं व्हेरिएबल घेऊया आणि इज इक्वल टू np डॉट ॲरे हे फंक्शन यूज करूया आणि त्याच्यात आपण आता लक्षात घ्या आपल्याला अगोदर दोन ब्रॅकेट द्यायचे जे की पूर्ण ॲरे डिक्लेअर करेल किंवा लिस्ट म्हणून म्हणता येईल आणि त्याच्यात आपण मग 1,2 आणि अजून एक 3,4 असं हे देऊ शकतो जेणेकरून आपला असा एक मॅट्रिक्स तयार होईल आणि याला जर प्रिंट केलं तर आपला बघा हा ॲरे क्रिएट झालेला आहे 1,2 3,4 म्हणजे याच्यात आपण मल्टिपल व्हॅल्यूज आपण देऊ शकतो. हे झालं आपलं हार्ड कोडेड व्हॅल्यू आपण दिलं. काही आपल्याला ऑटोमॅटिक जनरेट करायचे असेल तर त्यासाठी बरेचसे फंक्शन्स आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की एक झिरोज वाला फंक्शन आहे की जिथे आपण 10 व्हॅल्यू आपण झिरोच्या डिक्लेअर करू शकतो किंवा ऑटोमॅटिक जनरेट करू शकतो. सपोज डी टाईप इज इक्वल टू डेटा टाईप इंटिजर असेल तर आणि तर असं त्याला रन केलं तर तुम्ही बघा याचे ॲरे आणि झिरो झालेले 10 वेळेस झिरो जनरेट झालेले. म्हणजे आपण हे असं करू शकतो आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे. म्हणजे आता हे कधी यूज होतात जेव्हा आपल्याला काही ऑटोमॅटिक व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायचे असतात किंवा मध्ये काही व्हॅल्यू इन्सर्ट करायचे असतात मॅट्रिक्समध्ये त्यावेळेस आपण हे झिरोज क्रिएट करू शकतो. याचा फ्लोट डेटा टाईप पण करू शकतो आपण. याला जर आपण असं केलं तर याचा 0 असा फ्लोट डेटा टाईप येऊन जाईल. त्यानंतर आपल्याला अजून काही फंक्शन्स आहे जसं की np डॉट वन्स म्हणून जिथं की आपण काय करू शकतो ना की शेप इज इक्वल टू असं 3,5 असं एक फंक्शन आहे जे देऊ शकतो आणि त्याचा आपण डेटा टाईप फ्लोट करू शकतो. म्हणजे आपल्याला काय आहे ना की इथं आपल्याला आता 3x5चा ॲरे आपल्याला जर क्रिएट करायचा असेल तर आता बघा 3 असे रोज आहे आणि 5 कॉलमचा जो ॲरे जो तो आपल्याला करायचा आहे त्याचा डेटा टाईप फ्लोट असेल तर तो आपण असं क्रिएट करू शकतो. आणि हे वन्स फंक्शन काय करेल ना सगळे वन जनरेट करेल प्रत्येक व्हॅल्यूला. आणि हे शेप फंक्शन काय आहे ना की 3,5चा ॲरे क्रिएट करायचा आहे म्हणून आपल्याला हे शेप असं फंक्शन द्यावं लागतं. तर आता अजून एक दुसरं एक फंक्शन आहे लिनियर सिक्वेन्स. जर आपल्याला 1 2 3 4 5 असे पर्टिक्युलर 50 नंबर जनरेट करायचे 100 नंबर जनरेट करायचे कंटिन्युअसली तरी आपण करू शकतो. त्यासाठी एक अरेंज म्हणून फंक्शन आहे. मग त्याच्यात आपल्याला स्टार्ट द्यावं लागते. स्टार्ट इक्वल टू लेट्स से 0 आणि स्टॉप आपल्याला 50 किंवा लेट्स से 10 पर्यंत करायचंय स्टॉप. आणि मग आपल्याला स्टेप काय करायचंय स्टेप इज इक्वल टू 2 दोन दोन्ही करायचंय. आता हा थोडा नंबर मी एक्स्ट्रा वाढवून घेतो आणि इथे याला रन करतो. तर आता बघा तुम्ही झिरो पासून स्टार्ट झालंय दोन दोन स्टेप म्हणजे काय आहे की प्रत्येक वेळेस दोनने इन्क्रीमेंट होणार. जर मी याला म्हटलं चारने तर आपले हे नंबर कमी होणार आणि चार चारने इन्क्रीमेंट होणार असं हे होणार. तर असं जेव्हा आपण दोन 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 दोनने इन्क्रीमेंट करतो तर 0 2 4 6 असं म्हणजे हे आपण डिक्लेअर करू शकतो. आता वाटलं तर आपल्याला 2 पासूनच स्टार्ट करायचे तर 2 पासून स्टार्ट करू शकतो आणि स्टॉप 100ला करायचे. आणि आता आपल्याला वाटलं की 2 पासून स्टार्ट करून आपण लेट्स से म्हणजे 20 पर्यंतच करायचे तर आपण हे 20 पर्यंत करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण हे करू शकतो. तर आता बघा तुम्ही की ह्याच्यात आपण कोणती सिक्वेन्स आपल्याला क्रिएट करायची असेल तर स्टार्ट आपण 2 पासून करू शकतो 0 पासून करू शकतो. इन्क्रीमेंट किती करायचं आहे स्टेप 1 ने करायचं आहे 2 ने करायचं आहे ते पण करू शकतो. म्हणजे जर आपल्याला वाटलं फक्त एकानेच करायचं तर एकापासून स्टार्ट होईल 2 3 4 आणि इथून जर मी म्हटलं की मला एवढी सिक्वेन्स पाहिजे 1 to 90 पर्यंत किंवा 21 पर्यंत. आता 1 to 20 पाहिजे तर मी असं
हे डिक्लेअर करू शकतो. तर अशा पद्धतीने हे अरेंज फंक्शन आहे जे की आपण सिक्वेन्स लिनियर सिक्वेन्स क्रिएट करू शकतो. आणि अजून एक फंक्शन आहे लिनियर सिक्वेन्स क्रिएट करण्यासाठी np डॉट लाईन स्पेस म्हणून, आणि याच्यात फक्त लो व्हॅल्यू असते 0, 10 आणि 20 अशी द्यावं लागते. आणि याच्यात तुम्ही बघा की याच्यात आता ही तिसरा जो व्हॅल्यू आहे ना, तिसरी व्हॅल्यू 20 म्हणजे 0 ते 10 मला डिस्प्ले करायची याच्यात ॲरेमध्ये, परंतु प्रत्येक नंबरला 20 ने इव्हनली स्पेस पाहिजे, म्हणजे हा डिवाइड होईल त्याला. हे ते बघा 0 म्हणजे 0 to 10 प्रत्येक याच्यात 20 ने डिफरन्स असेल प्रत्येक नंबरमध्ये. अशा पद्धतीने तरी ते डिस्ट्रीब्यूट करायची, त्यासाठी आपल्याला हा नंबर असा डिस्प्ले होईल. तर अशा पद्धतीने अशी जेव्हा रिक्वायरमेंट असेल की आपल्याला लिनियर सिक्वेन्स जनरेट करायची परंतु ते इव्हनली स्पेस पाहिजे काहीतरी, तर ते आपण हे या पर्टिक्युलर फंक्शननी यूज करू शकतो. आता आपला जो ॲरे होता, जो आपण आता इथे वरती क्रिएट केला होता ए डॉट, हा ए ए ए वाला, तर 1 2 3, तर याच्यात काही फंक्शन्स आहे. म्हणजे ॲरे डॉट एंडिम जर म्हटलं आपण, तर याचे किती डायमेन्शन, म्हणजे किती नंबर ऑफ डायमेन्शन्स आहे, तर 2 डायमेन्शन्स आहे. म्हणजे 2D ॲरे हा. जर मी याला म्हटलं की शेप, तर 2 बाय 2चा म्हणजे 2 कॉलम 2 रो. तर असं आहे. ए डॉट साईज मी म्हटलं तर 4, म्हणजे किती व्हॅल्यूज आहे त्याच्यात, 4 व्हॅल्यूज आहे, चार चार नंबर्स आहे. त्यामुळे हे असे फंक्शन्स आहे. बरेचसे फंक्शन्स आहे ॲरे स्पेसिफिक, ते आपण यूज करू शकतो. आता एखादा 2 डायमेन्शनल ॲरे मी क्रिएट करतोय. आता इथे 2 डायमेन्शनल एक व्हेरिएबल घेतलं np डॉट ॲरे, आणि आता इथं मी असं हे क्रिएट केलं, आणि याला जर मी आता प्रिंट करायला गेलो, तर आता बघा तुम्ही हा 3 बाय 4चा म्हणजे 3 रो 4 कॉलम्स असलेला हा मॅट्रिक्स तयार झाला. आता याच्यात आपण स्लायसिंग करू शकतो, किंवा आपल्याला जसं पाहिजे तसं आपण याच्यातून काढू शकतो. किती पर्टिक्युलर आपल्याला हे 4च व्हॅल्यूज घ्यायचे आहे, ते पण करू शकतो आपण. तर त्यासाठी आपण काही ॲट्रिब्यूट्स आपण यूज करू शकतो, जिथे की आपण असं जर म्हटलं 2D आणि 1, 0 म्हणजे असं जर म्हटलं, तर आता 1, 0ची व्हॅल्यू जी आहे ती काय आहे, म्हणजे ह्या इथली जरी 7 व्हॅल्यू मला आता काढायची, म्हणजे हा 0 रो आहे, हा 1 आहे, हा 2 आहे. मग याच्यातली मला झिरो नंबरची व्हॅल्यू जर काढायची असते, तर मी हे करू शकतो. जर हेच वाटलं की मला 1, 0च्या ऐवजी मला इथल्या 1, 3ची व्हॅल्यू पाहिजे, म्हणजे इथला जो नंबर आहे ना 5, त्याची व्हॅल्यू पाहिजे असेल, तर त्यासाठी हा 5 येईल 1, 3. आता इथं सपोज हे -1 मला व्हॅल्यू घ्यायची, तर मग मी काय म्हणाली की मला हे 0, 1, 2 आणि 0, 1, 2 2 बाय 2 द्यावं लागेल इथे 2 नंबरचं, आणि त्यानंतर ही -1 व्हॅल्यू येईल. अशा पद्धतीने हे आपण स्लायसिंग थोडंफार करू शकतो. प्रत्येकाच्या देशानुसार अजून थोडंफार अजून याच्यात चेंजेस करायचे असेल, तर आपण आता काही स्लायसिंग आपण याच्यात चेंज करू शकतो. आपल्याला पर्टिक्युलर त्याच्यातले चार हा हा एवढा 4 कॉलमचा मॅट्रिक्स आहे, याच्यातले फक्त 2च कॉलम घ्यायचे असेल, तर आपण त्यासाठी आपण काय करू शकतो ना, की आता 2 डायमेन्शन आणि इथे असं एक 2, 2 असं जर दिलं, तर बघा तुम्ही की फक्त 3, 5, 7, 6 म्हणजे हा जो व्हॅल्यू याच्यातले फक्त पहिले 2 जे आहे 2 बाय 2चाच कॉलम जनरेट होईल, म्हणजे त्यानुसार हे मॅट्रिक्स तयार होईल. आता याच्यात काही रिशेप करायचं असेल, आपल्याला असं वाटलं की आपल्याला याच्यातले काही प्रत्येक कॉलम नाही पाहिजे, तर त्यासाठी आपण काय करू शकतो ना, की 2D, मग याच्यात आपण हा जो आहे म्हणजे पहिला आपल्याला कॉलम घ्यायचाच नाही, तर मग आपण त्याला सोडून देऊ शकतो आणि 1, 3 असं म्हणू शकतो. तर हे केल्यानंतर आता बघा काय झालेलं आहे, की इथला जो आहे तो अं, हे हा पहिला जो कॉलम आहे ना, तो स्किप झाला. जर मी असं ब्लँक दिला, कोलन आणि ब्लँक दिली व्हॅल्यू, तर आणि त्याच्यानंतर मग 5, 6, 6 आणि 2, 5, -1 हे झालेलं आहे. सपोज मी आता इथं मी म्हटलं की 4, 1, 4, तर ते पुढचा जो जो आहे तो 4, 5, 11 वाला, तो पण येऊन जाईल. तर अशा पद्धतीने हे जे आहे ते आपण याचं स्लायसिंग किंवा रिशेपिंग करू शकतो. पर्टिक्युलर मॅट्रिक्स असेल किंवा ॲरे असेल, त्याच्यातले पर्टिक्युलर कॉलमच आपल्याला घ्यायचे असेल, पर्टिक्युलर रोज घ्यायचे असेल, तर ते आपण करू शकतो. तर अशा पद्धतीने हे आहे. आपण आता थोडेफार अजून काही फंक्शन्स आहे, भरपूर फंक्शन्स आहे, मी तुम्हाला दाखवतो त्याची वेबसाईट आणि डॉक्युमेंटेशन कुठे आहे ते. तुम्ही बघा इथे की अजून भरपूर फंक्शन आहे NumPy रिलेटेड.
पॉवर डिवाइड, स्क्वेअर रूट वगैरे असे बरेचसे फंक्शन्स आहे जे आपण यूज करू शकतो, मिनिमम मॅक्सिमम. आणि जे काय आपल्याला फंक्शन्स आहे की कसे यूज करायचे वगैरे ते थोडेफार आपण याच्यातून बघून ट्राय करू शकतो आपल्या ज्युपिटर नोटबुकमध्ये, आणि त्यानुसार आपण याची प्रॅक्टिस करू शकतो. तर अशा पद्धतीने हे नमपाय फंक्शन आहे. भरपूर बेसिक गोष्टी आहे आपल्याला जे समजून घेणं गरजेचं आहे, आणि याच्या पुढे जे आपले ॲडव्हान्स टॉपिक येतील त्यासाठी हे नमपाय खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही नमपायची व्यवस्थित प्रॅक्टिस करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.